रत्नागिरी शहरानजीक नाणीज येथून शाळकरी मुलीचं अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे। या प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन 14 वर्षीय मुलगी ही नाणीज हायस्कूल येथे इयत्ता 10वी मध्ये शिकायला होती। ती दिनांक 14 सप्टेंबर रोजी नेहमीप्रमाणे शाळेत जाते असं सांगून घरातून बाहेर पडली। दरम्यान संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास तिच्या आईच्या मोबाईलवरती शाळेतील मैत्रिणीनं फोन केला आणि मुलीबाबत विचारपूस केली। आपली मुलगी शाळेत पोहोचली नाही हे आईच्या लक्षात आलं। यानंतर मुलीची आई आणि तिच्या भावानं नाणीज हायस्कूल, नाणीज परिसर, पाली इत्यादी ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्न केला। दरम्यान यानंतर मुलीची आई आणि तिच्या भावानं पोलीस स्टेशन गाठलं। यावेळी मुलीच्या आईनं अजून एका शाळेतील मैत्रिणीकडे चौकशी केली असता आम्ही दोघी जणी शाळेच्या गेटपर्यंत एकत्र गेलो, मात्र शाळेत न येता ती तिथून एकटीच कुठेतरी निघून गेली। ती कुठे आणि कोणासोबत गेली याबाबत मला काहीच माहिती नाही असं त्या मैत्रिणीनं सांगितलं। यानंतर देखील मुलीची आई आणि त्यांचा मुलगा त्यांच्याकडून मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र यानंतर देखील त्यांना तिचा कुठेच ठाव ठिकाणा लागलेला नाही। यानंतर आईनं थेट पोलीस स्टेशन गाठत अपहरण झाल्याची फिर्याद दिली आहे। या प्रकरणी रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास रत्नागिरी पोलीस करतायत। कोकण कट्टा लाईव्ह, रत्नागिरी।